नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रथमेश क्रिएशन. तर आज आपण ॲटिट्यूड स्टेटस बघणार आहे. स्टेटस कसा बनवायचा त्यासाठी अलाइट मोशनची गरज लागेल ॲपची. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर चला आपण तो ॲप ओपन करून घेऊ. जो प्लसचा आयकॉन दिसतोय त्यावरती क्लिक करा, 4:5 सिलेक्ट करा, बॅकग्राऊंड ब्लॅक करा आणि क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करा. तर असं बॅकग्राऊंड आलेला आहे ब्लॅकमध्ये. तर आपल्याला हा सॉन्गच्या बीट्सवर बनवायचा आहे. तर चला मी माझं सॉन्ग ॲड करून घेतो. तुम्ही त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. हे माझं सॉन्ग आहे. तर आपण एकदा याचे बीट्स ऐकून घेऊया कसे हिट होतं ते. बीटवर आपल्याला बनवायचं त्यासाठी. तर बघा इथं असे पहिला बीट हिट होतोय आपला 5-6च्या दरम्यान हिट होतोय. 5-6ला तर आपण पहिलं बुकमार्क करून घ्या. लास्टला जे कोपऱ्यामध्ये आयकॉन आहे त्यावरती असं क्लिक करून बुकमार्क होईल, जेणेकरून ते सेव्ह राहील. असा झाला नाही, आपण परत करू एकदा 5-6 वरती. इथं बुकमार्क करून घ्या. त्यानंतर दुसरा बीट ऐकू. तर दुसरा बीट आपला इथं 5-18ला हिट होतं, तिथं एक बुकमार्क करून घेऊया. आणि त्यानंतर पुढं आल्यावर थोडं शेक इफेक्टसाठी आपल्याला 6-5 वरती आपल्याला एक बुकमार्क करून घ्यायचं आहे. केलेले आता सगळे एकदम परफेक्ट बुकमार्क झालेले आहे. तर आपल्याला आता ऐकून घ्या, एकदम असे परफेक्ट बुकमार्क लागलेले आहे आपलं. ते सगळं झालं तुम्हाला एक इमेज भेटेल ईगलची, गरुडची. त्याची लिंक डिस्क्रिप्शन, तिथून डाउनलोड करा. ते लावल्यावर आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं. 3 डॉटवर क्लिक करून फुल स्क्रीन. ते झाल्यानंतर तुम्हाला एकदम अशी परफेक्ट बसून घ्यायची. मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक केल्यानंतर त्याची लेंथ आपल्याला अशी वाढवून घ्यायची. तर पहिल्या बुकमार्कपर्यंत लास्टपर्यंत वाढवायची. तर हा ऑप्शनला क्लिक करा, फुल लेंथ होऊन जाईल. तर आपल्याला हे सगळं झाल्यानंतर आपल्याला पहिल्या बीटपासून कट करायचं. तर त्यावर फोटोवरती असं तिथं आणून फोटोवर क्लिक करा आणि हा जो ऑप्शन दिसतो मधला त्यावरती क्लिक करा. फोटो एकदम परफेक्टली कट होऊन जाईल. दुसऱ्या बीटला पण आपल्याला असंच करायचं. फोटोवरती क्लिक करा आणि हा जो मधला ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा. फोटो असं कट होऊन जाईल. इथं पण असं तसंच करा. त्यावर फोटोवरती क्लिक करा आणि हा जो ऑप्शन त्यावरती. तर फोटोचे आपले पार्ट पडलेले असे 2-3. तर पहिल्या फोटोवरती येऊन जायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवरती क्लिक करा आणि खाली कलर या ऑप्शनमध्ये येऊन जो लास्टचा ऑप्शन दिसतो ल्युमिनन्स, त्यावरती क्लिक करा. तर तुम्ही फोटो बघू शकता, एकदम ब्लॅक अँड व्हाईट असा इफेक्ट आलेला आहे. तो एकदम कडक इफेक्ट दिसतो. तर इथून बघू शकता. तर हा जो आपला भाग एकदम कडक दिसतोय, कलर चेंज होतोय थोडा थोडा, एकदम कडक दिसतोय. तर आपल्याला जो पहिला आहे त्याला पण तो इफेक्ट द्यायचा आहे. बोला बुक मग त्यासाठी तुम्ही क्लिक करून देऊ शकता. आपल्याला इथं डायलॉग ॲड करायचा आहे. तर तो डायलॉग 2 पार्टमध्ये असणार आहे. तो पहिल्या शेक इफेक्ट नंतर तो दुसरा डायलॉग खाली लागला जाणार आहे. तर पहिला डायलॉग मी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून असं लावून घेतो. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनवर भेटून जाईल. त्याला मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करून असं फुल लेंथ करून घेऊया. खाली जो थर्ड ऑप्शन दिसतो लास्टचा त्यावरती क्लिक करून त्याला आपण असं टिल्ट करून घेऊया. तर वरची जी लेंथ दिसते ती आपल्याला -2.2 ठेवायची आहे आणि खालची एकदा असं दिसतंय बघा. आणि खालची जी आहे -5.5 ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम कडक इफेक्ट येईल. त्याला असं ॲरोवरती क्लिक करून असं ॲडजस्ट करून घ्यायचं एकदम परफेक्टली. तर बघा मी ॲडजस्ट करतोय बघा, एकदम असं कडक दिसतोय. त्याच्यावरती क्लिक करून त्याची पण लेंथ आपल्याला पहिल्या बुकमार्कपर्यंत अशी वाढवून घ्यायची आहे. पहिल्या बुकवर आल्यावर खाली जो आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणेकरून त्याची लेंथ वाढून जाईल. तो बघून घेऊ शकता, एकदम असा कडक इफेक्ट झालेला आहे. तो वाढल्यानंतर असा डायलॉग ॲड झालेला आहे. त्याला आपल्याला इफेक्ट द्यायचे 2 याला. तर त्यासाठी फोटोवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जावा, ॲड इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा आणि लास्टला येऊन जावा. तिथं मूव अँड ट्रान्सफर ऑप्शन दिसेल. त्यानंतर ऑसिलेट ऑप्शनवरती क्लिक करा. काही न करता त्याला तसं सोडून द्या. ऑल इफेक्टमधनं ते 3 डॉटवर क्लिक करून त्याला कॉपी इफेक्ट करायचं आहे. वरचा जो डायलॉग आहे त्यामध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून तो इफेक्ट तर वरच्या डायलॉगला प्लेस करायचा आहे. मग एकदा बघून घ्या कसं दिसतंय. जर तुम्हाला थोडा ॲडजस्ट करायचा असेल तर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून फोटो ॲडजस्ट करून घ्या, जेणेकरून एकदम असा कडक दिसेल. तो ब्लॅकिश दिसणार नाही. बॅग एकदम ऑसिलेट कडक इफेक्ट झालेला आहे. बघून घ्या का कसा एकदम चेंज होतोय. तर पुढचे पण फोटो आपण ॲडजस्ट करून घेऊया जरा, जेणेकरून ब्लॅकिश मागचं ब्लॅक दिसणार नाही. मी ॲडजस्ट करतोय, तुम्ही पण सेम असं करू शकता. मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन त्याची आपण साईज वाढवून घेऊया, एकदम बरोबर बसून घेऊया.
आपल्याला सेकंड आपला डायलॉग PNG ॲड करायचा आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल पहिल्या बुकमार्क पासून. तर त्यासाठी प्लसवर क्लिक करा आणि जो सेकंड PNG दिला आहे तो ॲड करून घ्या. मी माझा ॲड करून घेतो. तर तो असा फुल आहे, तर त्याची पण मॅच करून आपल्याला ॲड करायचं पहिल्याशी. तर बघा सेकंडला असं आपण थोडं पहिल्याला कट करून घेऊया. सेकंडची जरा आपल्याला एकदम बघून घेऊया कसं कुठं बसवायचं एकदम. तर पहिल्याच्या ह्याच्यावरती आपल्याला सेकंड बसवायचं आहे. तर दुसऱ्याला असं थोडं मोठं करून घ्या जेणेकरून की पहिल्यासारखं दिसेल तो. आणि त्याला पण खाली टीलच्या ऑप्शनवर क्लिक करून मायनस वरचा 2.2 आणि वरचा खालचा -5.5 करून ॲरोने असं खाली क्लिक करून घ्या. खाली क्लिक केल्यावर दोन पण जरा मॅच व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करू, पहिल्याची थोडीशी लेंथ वाढवून घेऊया. थोडीशी लेंथ वाढवू म्हणजे जेणेकरून मग एकदम एकावर एक ठेवून मॅच करता येईल. तर दुसरं आपण एकावर एक असं त्याच्यावरती ओव्हरले करून मॅच करू. थोडंसं असं करून घेऊया. बघा तुम्ही पण असं करा म्हणजे व्यवस्थित दिसन, वेगळा नाही दिसायला पाहिजे. मग आता आपण थोडी त्याची साईज कमी जास्त करून घ्या तुम्हाला जसं वाटतं तसं. झाल्यावर जो पाहिलं त्याची लेंथ परत बारीक करून घ्या त्या ऑप्शनवरती क्लिक करून. तर बघा दुसरा आपला एकदम कडक झालेला आहे. त्याची लेंथ आपल्याला फुल करायची. त्यासाठी क्लिक करून या आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून त्याची लेंथ फुल अशी वाढून जाईल. ती बघा एकदम असं कडक दिल्यानंतर त्याला पण आपल्याला कट करायचं. त्यासाठी त्यावरती क्लिक करा. आणि जो मधला ऑप्शन दिसतोय त्यासाठी क्लिक करा. त्याचं पार्ट पडेल. नंतर थर्ड बुकमार्क लावून तेच सेम प्रोसेस करायची. बुकमार्कचे तिथं आपल्याला त्याचे पार्ट करून घ्यायचे. तर एकदा बघा कसं झालंय, कसं दिसतंय. मार्कपाशी आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचं. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तो इम्पोर्ट करू शकता. त्याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो असं पुढं घ्यायचं आहे त्यात 20 शेक इफेक्ट आहे. त्यातला कुठलाही घेऊ शकता. पण ह्याच्यामध्ये असं परफेक्ट जो इफेक्ट आहे तो 8 नंबरचा आहे. त्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट सिलेक्ट करा. कॉपी इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवर परत येऊन जायचं आहे. प्रोजेक्टवर आले जो पहिला बुकमार्क आहे त्याच्या पुढं जे इमेज लावलेत आपण 2 त्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जावा. पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. बरोबर वरच्या डायलॉगला इफेक्टमध्ये जावं. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट सिलेक्ट करा. मग एकदा बघा कसं दिसतोय इफेक्ट. बघा इफेक्ट एकदम भारी दिसतोय. बघून घ्या तुम्ही. तर दुसरा पण आपल्याला दुसऱ्या PNGला पण करायचं आहे. तर त्याच प्रोजेक्टमध्ये जाऊन पुढे येऊन जो 15 नंबरचा जो ऑप्शन शेक इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जा. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जावा आणि जो सेकंड बुकमार्क आहे तिथून सेकंड बुकमार्कच्या पुढचे जे इमेज आहे त्याला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करा. PNGला पण तेच करायचं आपल्याला. पेस्ट करून घ्या. मग आता तुम्ही दोन्ही पण परफेक्ट शेक इफेक्ट बसलेले आहेत. तुम्ही एकदा बघून घ्या. एकदम कडक असे बसलेले आहेत दोन्ही पण शेक इफेक्ट पाहून घेऊ शकता. त्यानंतर जे थर्ड बुकमार्कच्या नंतर जो बीट हिट होता त्यासाठी आपल्याला एक इथं बीट्स लावून घ्यायचे कडकमध्ये भारी दिसलं पाहिजे बीटसाठी. त्यासाठी तुम्हाला एक ब्लॅक PNGची ब्लॅक इमेज देईन लिंकमध्ये. तिथून तुम्ही ते लावून घ्या. मी माझी लावून घेतो ब्लॅक इमेज. तर अशी ती ब्लॅक इमेज सिलेक्ट करून घ्या आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करून त्याची लेंथ अशी फुल करून घ्या. ती दिसली नाही पाहिजे कुठून बॉर्डर. आपल्याला एकदम वाढवून घ्या. ती वाढवल्यानंतर त्याची लेंथ आपल्याला पूर्ण व्हिडिओवरती करायची आहे लास्टपर्यंत. तर त्याची लेंथ वाढून घ्या आयकॉनवर क्लिक करून. त्यानंतर त्याच्यावरती परत पुढे येऊन जावं. त्यानंतर त्याच्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जावा. इफेक्टवर गेल्यावर ॲड इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. लास्टला ओपेसिटी आणि विजिबिलिटी ऑप्शन दिसेल. तिथून ब्लिंक ऑप्शन सिलेक्ट करा. त्याची लेंथ आपल्याला 7-7.5च्या आसपास करून घ्यायची. मी 7:31 अशी करून घेतो. तर ते झाल्यावरती बघा तो बीटवर हिट होतं. एकदम बघून घेऊ शकता असं हिट होतं एकदम बीटवर कडकमध्ये. तो इफेक्ट परफेक्ट लागलेला आहे. पण जरा प्रॉब्लेम आहे. त्या डायलॉगवरती क्लिक करा. ऑप्शन सिलेक्ट कॉपी लेअर सिलेक्ट करा आणि परत त्याच्यावर थर्ड बीटवर येऊन जावा. तिथे येऊन पेस्ट लेअर करा आणि जो पहिलावाला आहे तो त्याला डिलीट करून जा जेणेकरून काय आपला डायलॉग वरती येईन आणि तो इफेक्ट खाली जाईन. तर बघा एकदम असा परफेक्ट दिसतोय. घारीचे ईगलचे डोळे एकदम क्वालिटी दिसते. ते एकदा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. बघा एकदम असा परफेक्ट लागलेला आहे.
एकदम कडक इफेक्ट बसलेले आहेत सगळे. तर आता तुम्हाला लोगो ॲड करायचा आहे. तुमचं लोगो ॲड करा. थर्ड बीटपासून ॲड करायचा आहे, बुकमार्कपासून. तर थर्ड बुकमार्कपर्यंत जावा, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. तुमचा लोगो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर दाखवतो मी कसं ॲड करायचं. मी माझा लोगो घेतो सिलेक्ट करून, आणि तो घेतल्यानंतर तो असा एकदम असा खाली घ्यायचा आहे. माझा लोगो मी घेतो ॲड करून. लोगो सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल ट्रान्सफर जाऊन त्याची लेंथ अशी कमी करून घ्या. लेंथ अशी कमी केल्यानंतर टिल्ट ऑप्शनवर जाऊन परत तेच -2.2 वरच्याला आणि खालच्याला -5.5 ऑप्शन सिलेक्ट करा. मग एकदम परफेक्ट डायलॉगच्या खाली तो बसेल. त्याची लेंथ परत आपल्याला साईज थोडी कमी करून घ्यायची. एकदम असे परफेक्टली ॲडजस्ट करून खाली बसवून घ्या. ॲरोच्या साहाय्याने त्याला असं मूव्ह करून घ्या. बघा एकदम मी माझं कसं ॲड करतो तसं बघून घ्या. त्याची लेंथ आपल्याला होल व्हिडिओवर घ्यायची. तसे खालच्या ऑप्शनला सिलेक्ट करा. होलमध्ये असं एक व्हिडिओ आपलं थोडक्यात झालेलंच आहे. तर त्याच्यावर आता फक्त ओव्हरले ॲड करायचं आहे. तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर बघा आता ओव्हरले ॲड करू. त्यासाठी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्यासाठी प्लसवर क्लिक करा आणि तो सिलेक्ट करून घ्या. माझा ओव्हरले असं सिलेक्ट करून घेतो. जो फायर पार्टिकलचा ओव्हरले असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्याला पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे, तर तुम्ही तिथून बघू शकता. तर हा माझा फायर पार्टिकलचा ओव्हरले. त्यावरती प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा. तो क्लिक केल्यावर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन त्याला आपल्याला 90 डिग्रीने असं रोटेट करून घ्यायचं आहे. मग तो सरळ होईल. तो सरळ झाल्यावर खालच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला असं मोठं करून घ्यायचं आहे. एकदम मोठं केल्यावरती आणि ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करून त्याला असं खाली करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपॅसिटीला जाऊन आपल्याला त्याची कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करायचं आहे, जेणेकरून की त्याचे एकदम असे पार्टिकल दिसतील, फायर पार्टिकल. तर त्याची लेंथ आपल्याला फक्त व्हिडिओपर्यंत ठेवायची. तर त्यावरती क्लिक करा आणि जो लास्ट थर्ड ऑप्शन त्यावरती क्लिक करून त्याची लेंथ कट करून घ्यायची. तर एकदा तुम्ही असं परत एकदा बघा कसा दिसतो व्हिडिओ, बघून घ्या. तर इथे बघा एकदम परफेक्ट व्हिडिओ झालेला आहे. तर आपल्याला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरती जो शेअरचा ऑप्शन त्यावरती क्लिक करून एक्सपोर्ट असा ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. कुठल्या नवीन स्टेटस व्हिडिओवर जर तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्यात येईल. तर बघा आपला असं व्हिडिओ झालेला आहे एकदम. तो व्हिडिओ झाल्यानंतर खाली जो सेव्हचा ऑप्शन त्यावरती क्लिक करा. तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होईल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.